जिल्ह्यामध्ये मागच्या काही महिन्यांपासून शेतमालाच्या चोरीच्या घटना वाढलेल्या होत्या. त्याच्यामध्ये तूर, सोयाबीन ही जी पिकं आहे शेतकऱ्यांची तयार पिकं वगैरे आणि काही गोडाऊनमधून काही शिपातून बऱ्याच चोरीच्या घटना घडल्या होत्या. त्या त्या वेळेला संबंधित पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होते आणि त्याच्या मागावर आमची पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि एनसीबीच्या जी टीम आहे ती पण होते आणि त्याच्यामध्ये एक चांगलं याच्यामध्ये डिटेक्शन झालेलं आहे. त्याच्यामध्ये तीन आरोपी जे आहेत त्यांना पकडण्यात आलेलं आहे आणि जवळपास त्यांच्याकडून 10 गुन्हे जे आहेत ते डिटेक्ट झालेले आहेत आणि जवळपास 30 लाखाच्या वर मालाची याच्यामध्ये रिकवरी झालेली आहे. एक अत्यंत चांगलं डिटेक्शन आहे. याबद्दल मी डिटेक्शन करणारी आमची जी सर्व टीम आहे त्या सगळ्याचं मी अभिनंदन करतो. किती माल पकडला तो त्याच्यामध्ये 80 क्विंटल तूर आहे आणि 200 क्विंटल सोयाबीन आहे आणि या गुन्ह्यासाठी जे वापरण्यात आलेले जी वाहनं आहे ती पण याच्यामध्ये रिकव्हर करण्यात आलेली आहे. रिकव्हरी रक्कम 30 लाख टोटल रक्कम रिकव्हरी आहे. 30,62,000 रुपयाची रिकव्हरी आहे. सर बुलढाणा जिल्ह्यात बरेच अवैध